हाय हाय सगळ्यांना नमस्कार. मी स्नेहल आज तुमच्यासाठी फार एक नवीन विषय घेऊन आलेली, कविता अभिवाचनाचा. त्यात रिसेंटली माझ्या वाचण्यात आलेली गदिमनची फार एक सुंदर कविता आहे, माहेर नावाची. सगळीकडे पावसाळ्याचे दिवस आहेत, तर ही कविता विशेष तुमच्यासाठी. माहेर. नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर. नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, अशी शहाळ्यांची म्हण नाही नदीला माहेर. काय सांगू रे बापानो तुम्ही आंधळ्याचे चेले, काय सांगू रे बापानो तुम्ही आंधळ्याचे चेले, नदी माहेराला जाते म्हणूनच जग चाले. सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर. डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन, डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन, नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लावून. आणि शेवटच्या ओळीत, पुन्हा होऊन लेकरू नदी वाजविते वाळा, पुन्हा होऊन लेकरू नदी वाजविते वाळा, पान्हा फुटतो डोंगरा आणि येतो पावसाळा, पान्हा फुटतो डोंगरा आणि येतो पावसाळा. तुम्हाला ही कविता कशी वाटली ते नक्की खाली कमेंट करून मला कळवायला विसरू नका. आणि तुमच्याजवळ जर काही अशा कविता असेल ज्या मी माझ्या वाचनात घ्यायला हव्यात अशा तुमची इच्छा असेल, तर प्लीज तेही मला खाली कमेंट करून नक्की कळवा. वाट पाहते तुमच्या प्रतिक्रियांची. धन्यवाद.